ग्रो ग्रीन तर्फे सिंधुदुर्ग वासियांसाठी नोकरीची सुवर्ण संधी। ग्रो ग्रीन आपल्यासाठी घेऊन आलेत सेल्स मॅनेजर्सची मेगा भरती। शिक्षण इंजिनिअरिंग, MBA, BBA किंवा कोणत्याही शाखेच्या अनुभवी आणि फ्रेशर पदवीधारकांना प्राधान्य। आकर्षक पगार आणि इन्सेंटिव्ह। अधिक माहितीसाठी संपर्क 9594 21 93 93 आणि 94 20 22 70 11। भाजपच्या नेत्यांच्या जनआशीर्वाद यात्रेवरून खासदार विनायक राऊत यांनी टीका करतानाच केंद्रीय मंत्री नारायण राणेंवरही टीका केली। या टीकेचा माजी खासदार निलेश राणेंनी चांगलाच समाचार घेतलाय। खासदार राऊत हे दखल घेण्यासारखं पात्र नसून कोकणातील हीच पिढी शिवसेनेला संपवेल। 2024 नंतर विनायक राऊत आणि त्यांची कुठलीच पिढी कोकणात दिसणार नसल्याचा घणाघात निलेश राणेंनी केलाय। पाहूयात। विनायक राऊत दुसरं काय बोलणार? त्या विनायक राऊत मध्ये काय विचार आहेत काय? एक ज्यांनी बालवाडी बांधली नाही कोकणामध्ये तो माणूस जर दौऱ्यावर टीका करत असेल त्याच्यावरूनच त्याची उंची कळते। आज कोकणाला मंत्रीपद मिळालंय, तो एक विषय अभिमान वाटण्यासारखा आहे। यांना साधं कोण क्लर्क करणार नाही विनायक राऊत। आणि मोदी साहेबांच्या कॅबिनेटमध्ये साहेबांना मंत्रीपद मिळालं, एक केवढा मोठा दिवस, केवढा मोठा आनंदाचा क्षण आहे कोकणासाठी। ते काय साहेबांना मुख्यमंत्री पद मिळालं होतं, त्याच्यापेक्षा मोठं पद साहेबांना हवं होतं असं कोणाकडे काय मागितलं सुद्धा नाही। पण विनायक राऊत आणि शिवसेनेच्या पोटात दुखण्याचं कारण काय हे मला अजूनपर्यंत कळलं नाही। ज्यांनी 2.5 वर्ष काय जे काय 2 वर्ष शिवसेनेची सत्ता आहे त्यांनी कुठेही दाखवावं कुठे त्यांनी अमुक मदत केली। तोक्ते वादळ झालं, फयान वादळ झालं, चक्रीवादळ झाली, परतीचा पाऊस आला, अनेक संकट कोकणावर आली, पण ठाकरे सरकार कधीही कोकणाच्या मागे उभं राहिलं नाही। पैसा कधीही कोकणाकडे वळवलेला नाही। अजूनही महामार्गामध्ये एवढ्या कॉन्ट्रॅक्टरची मस्ती चालली आहे। फक्त ह्यांच्या सगळ्यांच्या कारभारामुळे कॉन्ट्रॅक्टर काम करत नाहीये, अधिकारी काम करत नाहीये, ह्यांचे फक्त स्वतःची दुकानं चालू आहेत। विनायक राऊंना अधिकारच नाही, त्यांनी प्रश्नावर बोलवावं। सभागृहामध्ये जे भाषण केलं विनायक राऊतनी आरक्षणाच्या मुद्द्यावर, त्याच्यामध्ये आगीतून निघाला, फोपाट्यात गेला आणि वाढलेलं ताट आम्हाला खाता येणार नाही, ही भाषणं नाक्यावरची आहेत, लोकसभेमध्ये करणारी भाषणं नाहीत। त्यांना अजून लोकसभाच कळलेली नाही, त्यांना प्रोटोकॉल कळलेला नाही। मराठीत भाषण करावं त्याच्यामध्ये काहीच दुमत नाही, पण ते भाषण कोणाला समजवावं, कोणाला सांगावं आणि त्याच्यातून भाषणानंतर आउटपुट काय मिळवावा हे विनायक राऊतला अजून कळलेलं नाही। त्यांनी फक्त जे काय मराठीमध्ये तुटक्या मराठीमध्ये 14 मिनिटं भाषण केलं ते पण अपुरं, नॉलेज नाही। आणि म्हणून विनायक राऊत हा नॉलेज घेऊन बोलतो अशातला माणूस नाही। त्यांनी जो काय उरला काळ आहे त्याच्या खासदारकीचा त्यांनी तो भोगावा। पहिला अपडेट आणि पहिल्या बातमीसाठी सबस्क्राइब करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह। लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका।